Today we are going to discuss about 18th chapter and name of the chapter is sound. Sound, production of sound. Sound, production of sound. मराठीमध्ये ध्वनी, ध्वनीची निर्मिती. In your textbooks, there are some questions, some activities, some event are given below in your textbook, and put a tick mark right in the box if you have experienced the event. If not, put a cross in that box. The first event is clap your hands together. दोन्ही हाताने टाळी वाजले की आवाज ध्वनीची निर्मिती होते का? Yes, you can tick mark in right होत असेल तर. Then second activity, played a musical instrument. एखादे संगीत वाद्य वाजले की आवाजाची निर्मिती होते का? Yes. You can write that right mark. Then third event is a burst of firecrack. म्हणजे फटाका फोडला तर आवाज निर्मिती होते का? Yes. Then fourth active event is a knocked on a closed door. म्हणजे बंद दरवाजावर हाताने वाजवले तर you can produce a sound. Then fifth activity is a place your palm on a mobile that is ringing. म्हणजे पेनच्या नाही that is a place your palm on a mobile that is ringing. म्हणजेच मोबाईल वाजत असताना त्यावर हात ठेवला तर आवाजाची निर्मिती होते का? नाही होत. आवाज बंद होऊन जातो. त्याच्यानंतर swang the clapper of the bell and the bell rang. म्हणजे घंटेचा टोल दिला आणि नाद निर्माण झाला की आवाज निर्माण होतो का? Yes. Then a metal utensil fell down with a clatter. म्हणजेच काय? धातूचे एखादे भांडे पडून आवाज झाला तर ध्वनी निर्माण होते का? Yes. Right. Then ninth is there was a thunderclap in the sky. There was a thunderclap in the sky. म्हणजे आकाशात वीज कडाडली की आवाज निर्माण होतो का? आठवं राहिलं का? आठवं का आहे? धातूचे एखादे भांडे पडून आवाज झाला होतो ना. आणि नववं का आहे? पुन्हा आकाशात वीज पडली की आवाज होतो का? यस. आणि 10वं आहे put your hand on a speaker with his producing sound. हे जे काही ध्वनी चालू असताना स्पीकरवर हात ठेवला तर काय होते? ध्वनी बंद होतो, आवाज येत नाही. तर अशा प्रकारे दिस इज द सम ऍक्टिव्हिटीज. काही घटना दिल्या आहेत आणि या घटनेचा अनुभव तुम्ही घेतला असेल आणि जर त्या घटनेचा अनुभव घेतला नसेल तुम्ही अनुभव घेतला आणि आवाज निर्माण होत असेल तर राईट करायचं, नाही तर नाही. तर त्याच्यानंतर वरील उदाहरणावरून आपल्या लक्षात येते की विविध घटनांमुळे ध्वनी निर्माण झालेला आहे. विविध हे जे काही घटना आहेत त्या सर्व घटनांमुळे आवाज निर्माण झालेला आहे. फक्त तुम्ही अनुभव घेतलेल्या त्या घटनाला राईट आणि क्रॉस करायचं आहे. काही उदाहरणात वस्तू कंप पावल्यामुळे ध्वनी निर्माण झाला. उदाहरणासाठी घंटा, वाद्याची तार किंवा
पडदा फटाका वाजवणे, टाळी वाजवणे, वीज कडाडणे अशा काही उदाहरणामध्ये कंपन मात्र प्रत्यक्ष जाणवत नाही, तरी आवाज झाला, आवाजाची ध्वनीची निर्मिती झाली, पण तेथेही कंपने निर्माण होतात. ही सर्व कंपने हवेतील रेणूंना दिली जातात आणि ध्वनी काय होत असतो, निर्माण होत असतो. तळ्यातील संत पाण्यात दगड फेकला तर लाटा निर्माण होताना आणि त्या काठापर्यंत जाताना तुम्ही पाहिल्या असतील. कंपनी असेच हवेतून आपल्यापर्यंत पोहोचतात आणि आपल्याला ध्वनी ऐकू येत असतो. तर इन इंग्लिश सांगायचं झालं तर इट इज सीन फ्रॉम द अबव एक्झाम्पल दॅट साऊंड इज जनरेटेड ड्यू टू द व्हरायटी ऑफ इव्हेंट्स. इन सम एक्झाम्पल साऊंड वॉज जनरेटेड ड्यू टू द व्हायब्रेशन. Due to the vibration of an object, for example, the bell, the strings or diaphragm of a musical instrument, while in the some example like a bursting of a cracker, claps and lightning strike, vibration are not actually felt, and however vibration are produced in those cases as well, and all the vibration are imparted to the molecule in the air and sound is produced. You might have seen that when a stone is thrown into the calm water of a lake, waves are generated and they reach to the banks of the lake, and vibration reaches our ear through the ear in a similar way, and the sound is heard. Okay, then we have learned how sound is generated, how it reaches us on traveling through some medium, and it is heard by us. You have also seen that vibration of object is necessary for generation of sound. तर ध्वनी कसा निर्माण होतो व एखाद्या माध्यमातून प्रवास करून आपल्यापर्यंत पोहोचतो व आपल्याला तो ऐकू येतो, हे आपण मागील इयत्ता 6वी मध्ये आपण शिकलेलो आहात. तुम्ही सर्वांनी शिकलेले आहात. आणि ध्वनी निर्माण होण्यासाठी वस्तूंचे कंपन होणे हे आवश्यक असते, हेही तुम्हाला मागच्या इयत्तेमध्ये माहीत झालेलं आहे. परंतु या पाठामध्ये, प्रस्तुत पाठामध्ये कंपन म्हणजे काय, ध्वनीची उच्च नीचता आणि ध्वनीची तीव्रता व पातळी या गोष्टी आपण या पाठामध्ये व्यवस्थित समजून घेणार आहोत. तर इन द प्रेझेंट लेसन वी विल लर्न मोर अबाउट व्हायब्रेशन. इन दिस लेसन वी लर्न about that is the first is a vibration, आणि त्याच्यानंतर pitch, that is a pitch, pitch म्हणजे आवाजाची उच्च नीचता कशा प्रकारे होते हे आपल्याला या पाठामध्ये शिकायचं आहे. then intensity and level of sound या कन्सेप्ट विषयी आपल्याला या पाठामध्ये सविस्तर माहिती पाहायची आहे. तर तुम्हाला माहित आहे का, एखादा गायक गाणे सुरू करण्यापूर्वी तो काय करत असतो, वाद्य लावून घेतो. म्हणजे काय करतो, एखादा गायक गाणे सुरू करण्यापूर्वी तंबोऱ्याच्या तारांचा ताण काय करत असतो, तो कमी जास्त करून स्वर लावून घेतो. तबलजी त्यांच्या तबल्याच्या खिट्ट्या जे असतात त्या ठोकून चांबड्याचा ताण वाढवतो किंवा कमी करतो व स्वर लावून घेतो. गायक कोणत्या पट्टीतून गाणार आहे हे संवादिनी वादक माहिती करून घेतो. हे स्वर जुळवून घेणे म्हणजे स्वरांची
उंची जुळवून घेणे होय. आणि भारतीय संगीतात सारे गम पध नि सा, हे जे काय सारे गम पध नि, हे सर्व काय आहेत, स्वर आहेत. आणि हे स्वर चढत जाणाऱ्या उंचीचे आहे. विज्ञानाच्या परिभाषेत वारंवारिता हे या उंचीचे मापक आहे. तर फॉर युअर जनरल नॉलेज, यूज युअर ब्रेन पॉवर. अँड when a singer, in English, when a singer tunes the musical instrument before he starts singing, and what exactly does he do? He ensure that the tanpura will produce the required notes by adjusting the tension in the string. That is he tunes the tanpura. A tabla player tunes the tabla by hammering the pads to adjust the tension in the diaphragm of the tabla. The harmonium accompanists find out beforehand the key in which the singer will sing. To tune an instrument is to adjust how high or low the pitch of the notes produced will be, and the pitch of the sound depends upon its frequency. In Indian music, the musical notes, that is sa, re, ga, ma, pa, dha, ni, are the increasing higher pitch. And in scientific terms, frequency is a measure of pitch. तर याच्यानंतर आपल्याला कशा प्रकारे जे काही इन्स्ट्रुमेंट आहे हे याच्यामध्ये ध्वनी कसा निर्माण होत असेल याविषयी पाहायचे आहे. तर when a string of a musical instrument such as a tanpura is plucked, the string can be seen to vibration, but the two ends of the vibration string are still. As it vibrates, the string moves to one side of the central position and comes back to the central position. This motion of the string is repeated again and again at fixed interval of time. Such motion is called periodic motion. तर तंबोऱ्यासारख्या तंतुवाद्याची तार छेडली असता ती तार काय होत असते, कंप पावत असल्याचे आपल्याला दिसते. कंपन पावताना तारेचे दोन्ही टोके कसे असतात, नेहमी स्थिर असतात. कंपन पावताना तार मध्यस्थितीपासून ती काय होत असते, एका बाजूला जाऊन पुन्हा मध्यस्थितीत येते. तारेची अशी गती पुन्हा पुन्हा ठराविक काळात होत राहते. या गतीला नियतकालिक गती असे म्हणतात. दॅट इज पिरियडिक मोशन. की आपण मागच्या इयत्तेमध्ये आपण शिकलो की टाइप्स ऑफ मोशन आहे, टाइप्स ऑफ मोशन. यामध्ये आपण हे सगळे गतीचे प्रकार पाहिले. आणि हे जे काही नियतकालिक गती आहे, नियतकालिक गती ही सुद्धा गती तुम्हाला साऊंड निर्माण करण्यासाठी मदत करत असते. आणि या गतीनुसार काय केलं असते, ट्युनिंग द इन्स्ट्रुमेंट, ट्युनिंग द इन्स्ट्रुमेंट्स म्हणजेच वाद्याला काय केलं जाते, वाद्य लावलं जाते, व्यवस्थित ट्यून केलं जाते. आणि ट्यून केल्यानंतर त्याच्यातून जे काही साऊंड आहे तो साऊंड काय होत असतो, प्रोड्यूस होत असतो, निर्माण होत असतो. त्याच्यानंतर ऑलवेज रिमेंबर, साऊंड इज जनरेटेड बाय द rhythmic vibration of an object. The sound is generated by the rhythmic rhythmic vibration of an ऑब्जेक्ट. तर वस्तूचा रिदमिक व्हायब्रेशन मुळे
काय होत असते, नेहमी कोणत्याही वस्तूच्या लयबद्ध कंपनामुळेच काय होत असतो, साऊंड इज जनरेटेड. Sound is generated by the rhythmic vibration of an object. We can hear the sound as long as the object vibrates. But when we touch the vibrating object with our hand, the vibration sound, and we no longer hear the sound. Sometimes we can see the vibration, but sometimes the vibration are so minute that we cannot see them with our eyes. याचा अर्थ असा होतो की जितका वेळ वस्तूला कंपने असतात तितका वेळ आपण ध्वनी ऐकू शकतो. बघा, एखादी प्लेट धाडकन पडली आणि ती पडल्यानंतर त्याच्यातून ते जेवढं कंपन पावते तेवढं त्याच्यातून आवाज निर्माण होतो. म्हणून आपण आवाज बंद करण्यासाठी पटकन जर त्या प्लेटला जास्त दाबलं तर नक्कीच दाबल्या दाबल्या त्याच्यातून येणारा आवाज हा काय होतो, बंद होतो. म्हणजेच जितका वेळ आपण ती वस्तू कंपन पावत असेल तितका वेळ त्या वस्तूतून ध्वनी हा निर्माण होत असतो. ध्वनी आपल्याला ऐकू येत असतो. परंतु कंपायमान वस्तूला हात लावल्यास कंपने थांबतात व ध्वनी ऐकू येणे बंद होते. काही वेळा आपल्याला वस्तूची कंपने दिसतात, परंतु काही वेळा कंपने इतके सूक्ष्म असतात की ते डोळ्याला दिसत नाहीत की खरंच कंपन होत आहेत का नाही. म्हणून आपल्याला ध्वनी कसा निर्माण होतो ते आधी माहित, म्हणजे की दिसत नाहीत डोळ्याला, परंतु काही कंपने दिसतात त्याच्यातून ध्वनी आपल्याला ऐकू येतो. जर एखादी तार छिडली तर ते कंपन पावत आहे दिसते, परंतु असे काही वस्तूमधून आवाज निर्माण होतो, परंतु वस्तूचं कंपन मात्र आपल्या डोळ्याला दिसत नाही. त्याच्यासाठी यू कॅन ट्राय दिस. तुम्हाला माहित असलेल्या वाद्यांची यादी करून त्या वाद्याच्या कोणत्या भागात कंपने निर्माण होतात याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे, माहिती मिळवायची आहे. मेक अ लिस्ट ऑफ अ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट यू आर फॅमिलियर विथ and find out which part of the instrument vibrates and produce the sound. याची लिस्ट बनवा आणि कशा प्रकारे याच्यातून आवाज निर्माण होतो, तारातून होतो की कशातून होतो ते पूर्ण यू कॅन फाइंड आउट. अँड सच व्हायब्रेशन दॅट प्रोड्यूस साऊंड कॅन बी स्टडीड विथ द हेल्प ऑफ अ सिंपल ऑसिलेटर. आणि ध्वनी निर्माण करणाऱ्या अशा कंपनाचा अभ्यास एका साध्या दोलकाच्या सहाय्याने सुद्धा करता येतो, ऑसिलेटरच्या सहाय्याने सुद्धा करता येतो. तर याच्या नंतरची कन्सेप्ट आहे ऑसिलेटर, ऑसिलेशन अँड ऑसिलेटरी मोशन. तर आता आपण नेक्स्ट कन्सेप्ट इज ऑसिलेटर. ऑसिलेटर, देन ऑसिलेशन, and oscillatory motion. याविषयी माहिती पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण ऑसिलेटर म्हणजे काय, a swing that moves, a swing that moves back and forth, back and
त्याच्या अगोदर आपण थोडीशी याच्याविषयी सविस्तर माहिती पाहू. तर बघा, दोलक, ऑसिलेटर म्हणजे मराठीमध्ये दोलक. त्याच्यानंतर ऑसिलेशन म्हणजे दोलन व ऑसिलेटरी मोशन म्हणजे दोलन गती. दोलन व दोलन गती. हे कळालं? तर आता आपण एक उदाहरण पाहू. उदाहरणावरून या सगळ्या कन्सेप्ट समजून घेऊ. तर बागेत झोपाळ्यावर झोके घेत असलेले तुम्ही मुले पाहिले असतील. बागेमध्ये एक झोका असतो, त्याच्यावर मुलं काय करतात? झोके घेत असतात. असे झोके घेत असणाऱ्या झोपाळ्याच्या गतीचे काळजीपूर्वक तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि बागेतील एका झोपाळ्याजवळ जाऊन तो स्थिर असताना त्याच्या खाली जमिनीवर एक खूण करायची. म्हणजे तो झोपाळा स्थिर आहे, जमिनीवर एक खूण करायची की इथं हा झोपाळा का आहे? स्थिर आहे. असे तुम्ही व्यवस्थित जर जमिनीवर खूण केल्यानंतर या खुणेला तुम्ही झोपाळ्याची मध्यस्थिती म्हणू शकता. मध्यस्थिती सेंटर त्याला म्हणायचं. आणि आता झोपाळ्याला एक जोरदार झोका द्या व झोपाळ्याचे निरीक्षण करा. झोपाळा एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे पुन्हा पुन्हा मध्यस्थिती ओलांडत तो काय होत असतो? असा समोर येतो, पुन्हा मागे जातो, समोर येतो. असं तो झोपाळा एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे तो काय होत असतो? समजा ऑसिलेशन हा जो आहे पुन्हा काय होत असते? एका टोकाला आणि दुसऱ्या टोकाला जर तुम्ही बी नाव दिलं तर हा झोपाळा काय होत असते? एका टोकाकडे जातो, पुन्हा फिरतो, पुन्हा येतो, तो काय होत असतो? या टोकाला जातो, पुन्हा इकडे फिरतो. तर हा झोपाळा काय होत असते? पुन्हा पुन्हा असा एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे, दुसऱ्या टोकापासून पुन्हा पहिल्या टोकाकडे, तर पुन्हा पुन्हा मध्यस्थिती ओलांडत हा काय होत असतो? फिरत असतो. आणि इंग्रजीमध्ये सांगायचं झालं, यू मस्ट हॅव सीन चिल्ड्रन प्लेइंग ऑन अ स्विंग इन अ गार्डन. ऑब्झर्व केअरफुली द मोशन ऑफ द स्विंग. गो टू अ स्विंग at rest in a garden and mark its position on the garden below it, and you can call this mark the central position of the swing. It is the central position of swing. And now pull the swing to one side and let it go and observe how it swings. And the swing will be seen to cross the central position again and again as it moves from one end to the other end of its swing. A swing that moves back and forth like this, that is called, it is a oscillator. जर हा जो काही स्विंग एका ठिकाणी म्हणजे एका पॉइंट पासून दुसऱ्या पॉइंट पासून पुन्हा पहिल्या पॉइंटला येतो, त्याला काय म्हणतात? झोपाळ्याच्या अशा पुन्हा पुन्हा तसं येणाऱ्याला काय म्हणतात? दोलक असे म्हणतात. दॅट इज इन इंग्लिश कॉल्ड ऑसिलेटर असं म्हणतात. म्हणजे अशा प्रकारे पुन्हा पुन्हा मागे पुढे होणारा झोपाळा हा एक का आहे? दोलक आहे. आणि झुलणारा झोपाळा एका टोकाकडून दुसऱ्या टोकापर्यंत जाऊन पुन्हा पहिल्या टोकापर्यंत येतो, तेव्हा झोपाळ्याचे एक आंदोलन पूर्ण होते. तर एक ऑसिलेशन केव्हा पूर्ण होते? तर हा झोपाळा एका टोकापासून जाऊन तो काय होतो? दुसऱ्या टोकाला जातो, दुसऱ्या टोकापासून येऊन पुन्हा पहिल्या टोकापर्यंत येतो. तर दॅट इज अ वन ऑसिलेशन. वी कॅन कॉल वन ऑसिलेशन.
That condition is called one oscillation. आणि ऑसिलेशन म्हणजे काय? एक दोलन. एक दोलन तो काय करतो? पूर्ण कंप्लीट करतो. And the back and the fourth motion of an oscillator on either side of the central position is called oscillatory motion. आता दोलन गती म्हणजे काय? You can write down the definition of oscillatory motion. ऑसिलेशन, वन ऑसिलेशन याचं सुद्धा पुस्तकामध्ये आहे, ते व्यवस्थित लिहा. आणि थर्ड आहे दॅट इज ऑसिलेटरी मोशन. You can write down the definition of oscillatory motion. The back and forth motion, the back and forth motion of an oscillator of an oscillator on either side of a central position of a central position is called oscillatory motion. Oscillatory motion. ऑसिलेटरी मोशन मराठीमध्ये त्याला दोलन गती असे म्हणतात. आणि मध्यस्थितीमधून ज्यावेळेस दोलन हा काय करत असतो? पुन्हा पुन्हा पुढे मागे होणारे दोलकाची जी गती असते त्या गतीला दोलन गती असे म्हणतात. ओके, त्याच्यानंतर दुसरे एक उदाहरण पाहू. एक रिकामे चिनी मातीचे भांडे किंवा स्टीलचा रिकामा पेला घ्यायचा. एक रिकामे चिनी मातीचे एक भांडे घ्यायचं किंवा त्याच्याऐवजी स्टीलचा एक रिकामा ग्लास पेला घ्या. त्यावर एक रबर बँड चित्रात दाखवल्याप्रमाणे ताणून बसवा. आता रबर बँडला झटका द्या. कमी अधिक बल लावून हीच कृती पुन्हा पुन्हा करा. हे करताना रबर बँड जास्तीत जास्त कुठपर्यंत ताणला जातो याचे निरीक्षण करा. येणाऱ्या ध्वनीची नोंद घ्या व बाजूला दिलेल्या आकृती बरोबर तुलना करा. तर याच्यामध्येही तुम्हाला तो काय रबर बँड आहे तो त्याचं कंपन होते आणि त्याच्यामधूनही ध्वनी साऊंड प्रोड्यूस होत असतो, साऊंड निर्माण होत असतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दोलन काय होत असतं? पुन्हा एका ठिकाणी एका पॉइंटवरून दुसऱ्या पॉइंटकडे जातो. पुन्हा एका मध्यस्थिती जे काय रबर बँड आहे त्याच्याही पलीकडल्या पॉइंटला ए आणि बी पॉइंट जर तुम्ही व्यवस्थित नोंद केलं तर तुम्हाला नक्कीच जाणवेल की तो पुन्हा पुन्हा ए बी पॉइंटला तो येतो आणि त्याच्यापासून तुम्हाला आवाज निर्माण होत असतो. इन इंग्रजीमध्ये सांगायचं झालं, टेक एन एम्प्टी पोर्सेलियन bowel or an empty steel glass. Stretch a rubber band and fix it on the bowel or glass as shown in the pictures. जो एक पिक्चर मध्ये तुम्हाला दाखवलेला आहे बघा, की बॉवेल घ्या आणि या बॉवेलला एक काय करायचं आहे, असा रबर व्यवस्थित बांधाय म्हणजे असा वेळ ठेवायचा आहे आणि
आणि त्याला स्ट्रेच ताणायचं आहे. Then now give a jerk to the rubber band and repeat this action, playing a smaller or greater force. While doing this, observe the fourthest distance to which the rubber band is stretched. Take a note of the sound generated. आणि कशा प्रकारे ध्वनी निर्माण होतो याचे नोंद करायची आहे. आता रबर बँड ताणून तो सोडून दिल्यानंतर त्याला कंपने प्राप्त होतात आणि बाजूच्या आकृतीची कंपनाशी तुलना करून जेव्हा रबराच्या मूळ स्थितीपासून ए रबर ताणले जाते तेव्हा ते बी या स्थितीत येते. यावेळी रबर वक्र स्थितीत येते. मूळ स्थितीपासून म्हणजे ए पासून रबर ताणल्यानंतरच्या म्हणजेच बी पर्यंतच्या जास्तीत जास्त अंतरालाच कंपनाचा काय म्हणतात, अँप्लिट्यूड असे म्हणतात. दॅट इज द अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन. तर ह्याच्यामधून आपल्याला एक झालं का लिहिलं? That is you can a rubber band stretched over. You can take a figure. Yeah, that is a rubber band stretched over a porcelain bowl. And one concept you can, this is another important concept. The amplitude of vibration. The amplitude of vibration म्हणजे कंपनाचा आयाम. कंपनाचा आयाम मराठीमध्ये अँप्लिट्यूड ऑफ व्हायब्रेशन म्हणजे कंपनाचा आयाम. कशाला म्हणतात तर द मॅक्झिमम डिस्टन्स. ओके, थँक्यू. द मॅक्झिमम डिस्टन्स between the original position is between the original position A, capital A, and the position B, the position B. On stretching the rubber, on stretching the rubber is called the amplitude of vibration. तर कंपनाचा आयाम कशाला म्हणतात? मूळ स्थितीपासून म्हणजे सी पासून रबर ताणल्यानंतरच्या म्हणजे बी पर्यंतच्या जास्तीत जास्त अंतराला काय म्हणतात? कंपनाचा आयाम असे म्हणतात.
कळालं? ओके, नेक्स्ट, गॉट इट. नेक्स्ट इज जेव्हा रबरावर जास्त बल लावले जाते तेव्हा ते जास्त ताणले जाते, म्हणजेच आयाम वाढतो. ज्यावेळेस तुम्ही रबरावर जास्त बल लावता तेव्हा ते रबर जास्त ताणले जाते, म्हणजेच त्याच्यावर आयाम हा वाढला जातो. That is, when a greater force is applied to the rubber, it is stretched further, means that the amplitude is increases. On releasing it, a louder sound is generated. आणि ज्यावेळेस तुम्ही ते सोडून देता तिथून, तर त्यापासून खूप जास्त म्हणजेच मोठ्याने किंवा जोराचा मोठा असा आवाज तुम्हाला जनरेट होतो, आवाज निर्माण होतो. When a smaller force is applied, the rubber is stretched less. आणि ज्यावेळेस तुम्ही कमी बल देता त्यावेळेस तो कमी ताणला जातो, and then the amplitude is smaller and the sound is softer too. आणि ज्यावेळेस त्याच्यातून जो काही आयाम सुद्धा कमी होतो आणि अशा वेळी आवाजही तुम्हाला लहान ऐकू येतो, सॉफ्टर ऐकू येतो. अँड टेक अ स्ट्रॉंग थ्रेड about half a meter long and tie a small iron or wooden ball to it and suspended it from a support as shown in the figure. Such a oscillator is called a pendulum. तर आता एक आपण दुसरं एक्झाम्पल पाहूत, पेंडुलमचं उदाहरण पाहूत. तर कशा प्रकारे पेंडुलम म्हणजे लंबक. यू कॅन ड्रॉ द नेक्स्ट डायग्राम. काय करायचं आहे, हे अशा प्रकारे एक बॉल घ्यायचा आणि ए देन you can call C. This is a ball. Draw this. This end, that is a B. This is a thread. And this is the amplitude. तर बघा, या उदाहरणामध्ये आपण काय करायचं आहे, सुमारे अर्धा मीटर लांबीचा एक पक्का दोरा घ्यायचा. अर्धा मीटर लांबीचा, यू कॅन टेक वन थ्रेड अँड त्याला एक छोटासा लोखंडी गोळा बांधा व चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे एका आधार काला हवेत आधांतरी राहील असा तो काय करायचा आहे, टांगून ठेवायचा आहे. या दोलकाला लंबक किंवा पेंडुलम असे म्हणतात. हा हे जे काय आहे, या दोलकाला वी कॅन कॉल पेंडुलम. म्हणजेच लंबक असे मराठीमध्ये पेंडुलमला म्हणतात. आणि हे सुद्धा एक तुम्हाला ऑसिलेटरी मोशनचं एक खूप चांगलं उदाहरण आहे, बेस्ट एक्झाम्पल आहे. तर लंबकाला दोलन गती द्या. लंबकाच्या ए या मूळ स्थितीपासून बी किंवा सी पर्यंत व्यापलेल्या महत्तम अंतरास दोलनाचा आयाम असे म्हणतात. आकृतीमध्ये एबी आणि एसी हे दोलनाचे काय आहेत, एम्प्लिट्यूड आहे. एबी आणि एसी हे दिस इज द एम्प्लिट्यूड, दिस इज द एम्प्लिट्यूड of oscillation.
Right on. ओके, त्याच्यानंतर डू यू नो, तुम्हाला माहित आहे का की a stretched rubber returns to its original state when it is released, and this property is called elasticity. तर आपण ताणलेले रबर सोडून दिल्यावर मूळ स्थितीत येते, या गुणधर्माला काय म्हणतात? स्थितिस्थापकता, इलास्टिसिटी असे म्हणतात. तर इलास्टिसिटी आपण माहिती आहे आपल्याला, रबर ताणलं की बरोबर तो मूळच्या जागी ओरिजिनल स्टेट मध्ये येते. या प्रॉपर्टीला स्थितिस्थापत्य किंवा स्थितिस्थापकता किंवा इंग्रजीमध्ये काय म्हणतात? इलास्टिसिटी असं म्हणतात. Then when a stretched rubber band vibrates, elasticity is at work. आणि ताणलेल्या रबर बँड मध्ये कंपन निर्माण होतात तेव्हा स्थितिस्थापकता कार्य करत असते. And third point is all the while that the pendulum oscillates, earth gravitation is at work. म्हणजेच लंबकाचे दोलन होत असताना पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण सुद्धा त्याच्यावर काय करत असते? कार्य करत असते. हे तुम्हाला माहित असणं खूप गरजेचं आहे, महत्वाचं आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट पिरियड मध्ये आपण टाइम पिरियड ऑफ ऑसिलेशन अँड फ्रिक्वेन्सी याविषयी सविस्तर माहिती पाहू. आता साठी इथंच थांबतो. यानंतर हा जो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा विसरू नका. थँक्यू सो मच.